पहिलीच मॅच चालू आहे. आमची टीम असा आणि अपोजिट टीम आहे. फिट करून त्याला घेऊन जाणार ना तुम्ही. कॅमेरा घेऊन जो असेल ही आमची टीम आहे. नवीन प्लेयर आहे. तो अपना टाइम जा रहा है. जैसा घेऊयात आहे ना. हमारे नेपाल में ऐसे कर देते हैं. चलेगा सुमित चलेगा. मिलेगा -5 भी मिलेगा. 12 तो दे दो. एक रन में कितना बोलता है. पावर बोलता है. 2 रन. सॉरी 46. पावर कंटिन्यू. शॉट. शाबाश. 55 कमाल सुदान. बरे मारता शॉट. शॉट. भाग मन से क्या होता है. अरे मन लगा तो बेटे सब कुछ नहीं. मन से तो मैंने कहा एक भी नहीं किया. मैंने एक भी ओवर नहीं किया. शॉट. भागो. किसी गवर्नमेंट में कहा कि कमान देख सकता. भाई से भागना. एक और नहीं लगा. आज नहीं लगा होता. नहीं लगा तो 4 गाली दूंगा. नहीं होता तो आपके पास आ जाते. अरे नहीं 58 टू विन. 58. अरे हो आलो. I was not arguing with him. मैं तो गले में बॉल डाल के आगे जाता हूँ. आर्ग्यूमेंट नहीं है ना. पर आप ये क्यों बोल रहे हैं. टीम का स्टाइल में बॉल डाल के छोड़ के आगे जाते हैं. आपको लगता है काय वो ऐसा नहीं. नाम लिखना चाहिए. अरे बात अच्छी मारेगा इसे. भाई तुम इसके नाम में रहो मत. भेंच चोरे पागल लौड़ है. हे भाई काय अरे काय. अरे 7 वाजता बंद झालेली. काय बोलतो. ही पण टीम आहे आपली. अपोजिट आहे. ए गुरग्या. आता ह्याच्या पुढचं जा काय असं तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघताय. इथपर्यंत ठीक आहे. लाईव्ह करू आता. ह्याच्या पुढे माका जमायचं नाही.
तो आए ऐसा वाला बॉल डालने सीखा भी